सावंतवाडी तालुक्यात परप्रांतीयांची दहशत मनसे खपवून घेणार नसून यापुढे त्यांच्या दादागिरीला जशास तसे उत्तर देण्यात येणार असल्याचे मनसे परिवहन जिल्हाध्यक्ष राजू कासकर यांनी सांगितले। सांगली येथे केरळीयन लोकांकडून स्थानिकाला झालेल्या मारहाणीच्या पार्श्वभूमीवर मनसेच्या वतीने सावंतवाडी पोलीस ठाण्यात निवेदन देत तालुक्यात येणाऱ्या सर्व परप्रांतीयांची माहिती सावंतवाडी पोलीस ठाण्यात ठेवावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली। सावंतवाडी तालुक्यात सह्याद्री पट्ट्यात मोठ्या प्रमाणात परप्रांतीय लोकांचे वास्तव्य वाढले आहे। गुन्हेगारी प्रवृत्तीच्या या लोकांकडून स्थानिकांवर दहशत निर्माण करण्यात येत आहे। सांगली सावरवाड येथे सदानंद म्हाडगुत या स्थानिकाला 3 केरळीय लोकांनी गंभीर मारहाण केली। यावरून त्यांची असलेली दहशत समोर येत आहे। त्यामुळे अशा लोकांची ओळखपत्रासहित यादी तयार करण्यात यावी व त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासावी अशी मागणी करण्यात आली आहे। सदरची यादी येत्या 15 दिवसात करून त्यांनी आपणाला द्यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली। सदरचे निवेदन त्यांनी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण गवस यांना दिले। यावेळी जनहित जिल्हाध्यक्ष संदीप खानविलकर, उपतालुकाध्यक्ष प्रसाद मडगावकर, विद्यार्थी सेना तालुकाध्यक्ष सुधीर राऊळ, आशिष सुभेदार, अतुल केसरकर, मिलिंद सावंत, पिंट्या देसाई आदी कार्यकर्ते उपस्थित होते। जय महाराष्ट्र। आज या ठिकाणी आम्ही मनसे सावंतवाडीच्या व सिंधुदुर्गाच्या वतीने पोलीस स्टेशनला एक निवेदन देण्यासाठी जमलेलो। केरळीयन परप्रांतीय आहेत, त्यांनी आपल्या ह्या संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे आणि त्याच संदर्भात त्यांनी काल एका स्थानिकाला, सांगली इथल्या सावरवाड इथल्या स्थानिकाला मारहाण केली होती। त्या घटनेचा सर्वप्रथम आम्ही निषेध या ठिकाणी व्यक्त करतो आणि ह्या लोकांची जी परप्रांतीयांची जी दादागिरी आहे, जी दहशत आहे, त्याला आळा घालण्यासाठी त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की त्या सर्वांची यादी, परप्रांतीयांची यादी तयार करण्यात यावी आणि त्यांच्या संपूर्ण गुन्हेगारी पार्श्वभूमीची शासनाकडून, पोलिसांकडून या ठिकाणी शहानिशा करण्यात यावी संबंधित राज्यांमध्ये जाऊन आणि त्यांना ओळखपत्रे प्रत्येकाला देण्यात यावीत, जेणेकरून जर असा यापुढे प्रकार घडला तर त्याची तात्काळ दखल या ठिकाणी पोलिसांना घेणं शक्य होईल, परंतु मनसैनिकांना सुद्धा त्यांच्यावर लक्ष ठेवणं सोपं जाईल। धन्यवाद।